बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मालवण ढुरीवाडा येथील काळूजी सदाशिव कांदळगावकर यांच्या रामेश्वर ऑटो गॅरेजला शनिवारी रात्री भीषण आग लागली. या आगीत दुरुस्तीसाठी ठेवलेल्या 15 दुचाकी व कांदळगावकर यांची एक कार जळून खाक झाली. स्थानिकांनी शर्थीचे प्रयत्न करत पाण्याचा मारा करून तसंच नगरपालिकेच्या बुलेट फायर फायटरद्वारे आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले. मात्र भडकलेली आग विजेपर्यंत बहुतांश सर्व गाड्या जळून खाक झाल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. आग शॉर्ट सर्किटने लागल्याचं बोललं जातंय, मात्र नेमकं कारण समजू शकलं नाही. नगरपालिकेचा अग्निशमन बंब दुरुस्तीसाठी असल्यानं तो उपलब्ध न झाल्यानं नगरपालिकेच्या बुलेट फायर फायटरद्वारे तसंच नागरिक यांच्या अथक प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू राहिले. नागरिकांनी जीव धोक्यात घालून मदतकार्य केलं. आगीची माहिती समजताच नगराध्यक्षा ममता वराडकर, नगरसेवक मंदार केणी, सुदेश आचरेकर, ललित चव्हाण, स्वच्छता आरोग्य सभापती पूनम चव्हाण, वसंत गावकर यांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसंच मालवण पोलीस, नगर परिषद कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.